baby girl, make it go side to side. Earthquake, earthquake, whoa, you blow my mind. Hips are going left and those hips are going. आजचा जो व्हिडिओ राहणार आहे तो म्हणजे हिडन प्लेस आहे एक विदर्भाची. आणि माझा मित्र आहे महेश नाव आहे ना. हो. तर हा नेणार आहे. तर खूप चालून असं दम आला, कारण खूप असं चालून जावं लागतं आहे, खूप दूर आहे. आणि पूर्ण माझ्यानं काही बोलणं होत नाही. आणि हे खाण्यासाठी घेऊन आलो. पहिले नाश्ता करून आम्ही बहुत थकलं चालू. तर अजून किती किलोमीटर आहे? 4 किलोमीटर. 4 किलोमीटर. बापरे. तर बघा मग समोर 3 किलोमीटर. पूर्ण जंगल आहे इकडं, पुरा जंगलाचा एरिया. आणि तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओमध्ये जो पहाड दाखवला होता तोच पहाड आहे हा तेलंगणावाला. बघा मग आता हिडन प्लेस विदर्भातली. आणि इंस्टाग्रामचे दिवाने. नेटवर्कच नाही इथं. पाणी उतरत आहे आणि इकडून पाणी. तर असे 4-5 आहे म्हणते वॉटरफॉल. तर समोर पुन्हा जायचं आहे, तर तिकडं पण वॉटरफॉल आहे. थोडा व्हिडिओ जो आहे तो थोडा लॉंग होऊ शकतो, म्हणजे मोठा होऊ शकतो. हा जो वॉटरफॉल आहे याच्या टॉपवर आलो मी. आणि इकडून चढून यावं लागलं. खूपच खतरनाकच काम आहे इकडं. तर समोर आहे म्हणजे पुन्हा चल ना, पुन्हा समोर 4-5 आहे म्हणजे असे वॉटरफॉल. तर ते पण बघून घेऊ. साबण अबे साबण घे, मग आपलं काम येते. खतरनाक काम आहे दिसतं. हे तर जवळच आहे का? खेकडा मिळाला आहे आम्हाला, खेकडा. बेटा दसत नाही का जर बाण बघले ना. हात लवकर थांबतो. आपली बोट वाटते. सोडून घे. बापरे भरते झाला. गेलं आहे का पुन्हा. इकडच्या जागी 2 आहे, एकाच जागी 2 वॉटरफॉल. आणि एक वॉटरफॉल जो आहे तो वरतून येत आहे तिथून, आणि 2 जे आहे ते खालून आहे. खतरनाक काम आहे. आणि हे विदर्भामध्ये हाईट प्लेस आहे. आणि हे प्लेस कुठं आहे ते मला तेवढं नाही माहीत कन्फर्म. माझा मित्र आहे, लोकलच आहे इथला, त्याला माहीत आहे, तर त्याला विचारून घेऊ आपण. तर हे प्लेस कुठं आहे सांग बरं. तेलंगणा, आंध्रमध्ये.
जे आपण म्हणजे प्रिवियस व्हिडिओमध्ये जे माउंटन्स पाहिले होते ते वालाच आहे पूर्ण. आणि चालून चालून तर बोट थकलं भाई. बोट दूर पैदल यायला लागला आपल्याला, काय विचारायचं काम नाही. हम चप्पल घेऊ दे. ऊपर चढ़ने की निंजा टेक्निक. डिंग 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 डिंग. जबरदस्त मग. हे पाणी नाही एवढं थंड आहे गोल्या. खूप थंड पाणी आहे. चल बरं जाऊ तिथं. येत नाही ना. आता इकडे तर मजा झाली पूर्ण याच्यावर. तर आता इकडे जायचं आपल्याला. जाता येते का नाही बर? इकडून आता हे बघ. मजा येत आहे. बहुत खतरनाक वॉटरफॉल आहे. हा बहुत थंड पाणी आहे. थांब का भैया. girl. You could be my new thing. Oh, the way that you move makes me go crazy. Pick it up now, drop it, girl. You could be my new thing. Shake your body, baby girl, make it go side to side. Earthquake, earthquake, whoa, you blow my mind. Hips are going left and those hips are going right. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करा जो आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि इकडचा व्ह्यू बहुत छान आहे, बहुत खतरनाक, काय विचारायचं काम नाही. Move right, move left, back flip, make a clap. I gotta go now, see you later, it's a wrap. I don't care if it's the first date. Hey.